नमस्कार मंडळी. मी आज हाडलंय साये मासे. साये मासे म्हणजे नदीचे मासे. तर हे असत मळीये मासे बघा, मस्त ताजे फडफडीत मळीये मासे असत. तर हे मासे कोणाक आवडणत ना, कोणाक आवडतं असो प्रश्न असा. तर आमकांही खूप आवडतात साये मासे. आणि साये मासे माझ्या पद्धतीन जर तुम्ही केलात ना, तर म्हणतालात परत परत हाडून खाय. असे साये मासे असत, ताजे असत. हे आता मी साफ करतलंय आणि खैसून हाडलंय, कसे हाडलंय ते तुमका साफ करताना सांगतंय. चला तर आता साफ करूया. तर हे मासे सुटी करूची एक पद्धत असा. तर हे मासे नदीतले असतात आणि बुळबुळीत असतात. त्यामुळे मी ही बघा ही चुलीतली रका घेतले. रका घेताना बरी रका घेऊ ही चुलीतली, खैली व्हायली घेता कामा नाही, कारण माशांका लागता ती. आणि थोडीशी अशी ना शपडी बुडव होई, कारण शपडेक धरूचा लागता. आणि हो हात असो रकी एक लागो. पूर्ण मासो जर रकीत लडबडवलं ना, तर तो खराब दिसता. तर ह्याच्यावरची अशी आता मी खवळा काढून घेतोय. तर अशी रका लावली ना का साफ करूक एकदम मस्त म्हणजे जातात, सोपे जातात. तर खवळा भरपूर असतो त्या माशांका. आधी एक मासो साफ करतोय. तर ह्या माशांची ना मी खवळा काढून घेतलं, पंख सगळे काढलं. आणि आता काढतलंय मी टकली. ह्या माशाची टकली असताना ती आडूक असता. कारण टकले सकट जर हे मासे घातले ना, तर चटणी किंवा कढी जी करतालात ना, ती आडूक जातली. तर हे बघा, असे मी हे स्वच्छ केलंय आता. हे मासे स्वच्छ करून झाल्यावर एका बऱ्या फडतरीत घेऊ बाई कपड्याच्या, आणि मस्तपैकी असे ना ते चोळून चोळून त्याची जी रवलेली खवळा असतात किंवा वरचा काळपटपणा सगळ्या जाणं ना. पण साधारण की ना ते पांढरे शुभ्र असे जातात हे मासे. तर स्वच्छ धुवून घेऊ बाई चोळून चोळून. तर अशा प्रकारे मी हे आता मासे सुटी करते. गो बाई तू किती इलं. तर हे मासे खैसून आणले ते तुमका सांगतो. कुडाळ डेपोच्या बाजूक एकदम रस्त्याक लागान एक माणूस मासे विकूक बसतात. तर हे मासे भंगसाळ नदीवर शेंडियन मारतात आणि ते विकतात. तर बरीच लोकांना आवडणारी हे मासे घेतात. त्याच्यात ते एक दिवशी माका मासे दिसले आणि ते मी बघून इल्लेलं आहे. तर थंय मासे गावतात. तर आज मुद्दाम गेलं आणि हे मळीये मासे घेऊन इले. आणि त्याच्याकडे मासे होते, पण ते मी हाडूक ना, माका मळीये जे होय होते ते मी मासे घेऊन इले. तर हे मासे असतात ना, तिरपाळ घालून याची मस्त चटणी जाता. आणि माझी आठवण म्हणजे कशी बालपणीची, तर हीच नदी पुढे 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 वाहत गेली तर ही नदी आमच्या पिंगोळीत लागता. तर आमचा कसा होता, आमची शेतात जी होती ना ती ह्या नदीक लागण होती. थडेसून माणकुली, हडेसून पिंगोळी किंवा मुळदा आंबलपाट, असे हे त्या साईडचे ह्या साईडचे असे आमचे शेती होते. म्हणजे मळे आमचे खूप लांब, 2-2.5 मैल आमचे जे मळे होत ना ते लांब होते. तर त्यावेळी कसं होता, आमच्याकडे बाटले नसायचे तेव्हा, प्लॅस्टिक अजिबात नाही होता. आता खूप प्लॅस्टिक झाला. तर लांब मळे असल्यामुळे पाणी नेऊ मिळा नाही. तर एखादो तांबयो पाणी जर नेला ना, तर गौराची टकलेवर टोपली असायची, खांदावर अजून एक काहीतरी असायचं आणि हातात तांब्यो असायचं. तो चलता चलताना तो तांब्यो डुक्कान डुक्कान त्याच्यात थेंबर पाणी रावा नाही तळाक, आणि त्या पाणी असं सगळ्या वाटेत गळान गळान जाय. आणि शेवटी तांब्यो रिकामी जाय. मग आमका काम करून डिपळा मारून मिळून ना खूप ताण लागा, म्हणजे कलकल नाही आहे. तर मग आम्ही वाटातली पोरा पोरा सगळी एकाच मळ्यात असावचो. तर अशी सगळी मिळान ना नदीवर पाणी पिऊ जाव. आणि त्यावेळी पाणी असा म्हणजे दूषित नाही होता. तर त्यावेळी स्वच्छ पाणी होता आणि आमका रोजच्या माणसांका पोरग्यांका माहीत होता. तर झऱ्याचं पाणी खय असतं, स्वच्छ पाणी असतं. म्हणजे नदी तर भरलेलीच असता, पण ते झरे खय व्हावत ना ते आमका माहिती होते आणि खय जाऊन पाणी पिऊ होता. तर त्या झऱ्याच्या ठिकाणी म्हणजे इंजन जसा लायत पाणी याचा बघा, थंय झरे उमळायचे. तर थैसर आम्ही ना मस्त असं ओंजळीन पाणी पिऊ. ती मजा आता राहत नाही. तर त्यावेळच्या पोरापोरांनी आमच्या ना ती मजा होती. तर हे मासे भंगसाळी असून आणलंय म्हणून ती आठवण इली. आणि ही न आठवण तुमका मी ह्या माशांवरसून सांगलंय. तर आतासा ना ह्या नदीत पाणी भरपूर असता, कारण झकडे तकडे फुला बांधतो त्यामुळे पाणी अडवले. आणि त्या पाणी खूप फुगला. तसा आरते परते जाऊ गवना नाही, म्हणजे ऐलाडी पैलाडी जाऊ गवना नाही. तर त्यावेळी ना आमच्या बालपणी आम्ही काय करू, आमच्या गावात जास्त झाडं नसायची. तर आमका लाकडं नसायची म्हणा.
तर आम्ही काय करू, पोरा पोरा मिळान कोयते घेऊ आणि शरणी तोडू नदीतले जाऊन, आणि ते शरणी तोडून ती लाकडं आम्ही चुलीक लाव घेऊन येऊ आमच्या हौशींका. आणि अशी म्हणजे पोरा पोरा आम्ही अशी मजा करू नदीवर. शेताक पाणी लागा, शेंगदाणो केलो, धूक गेला, भाजी पेरली तर ती भाजी नदीक धूक गेला. म्हणजे असा नदीवरचा जो बालपण असा ना, आता म्हणजे आठवता आता तर दिसणार नाही आमका. आणि मे महिन्यात ना पाणी आटला का खुबे गावतात. ते खुबे जर माका काढूक गावले तर तुमका नक्की दाखवीन मी. माका फक्त जाऊ गाव या खुबे काढू. तर त्या वक्ता ना आम्ही खुबे अशी टोपली टोपली आम्ही खुबे काढू, आणि ती जागा जी असा ना खुबे गावतात खंयसर, खंय पाणी पिऊ होया, ती त्या वक्ताच्या पोरांका माहिती होती. आणि त्याच जागेवर अशी खुबे काढूक आम्ही जा, आणि आमका खुबे भरपूर गावत. तर गजालीन खालो घो आणि परशान खाली पायल्याची म्हण असा. तर गजाली तुमका मी खूप सांगलंय, तुमका आवडली काय नाही ते माका कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट असतात ती याचा सांगतस तर आवडता म्हणान. तर आता माका ती सवय लागलेली असा, मी तुमच्यावर भरपूर बोलतोय आणि तुम्ही ऐकान पण घेतात आणि कमेंट पण बरे बरे करतात. तर गजाली करीत बसला ना तर काम हैसरच रावताला, कारण हे मासे बुळबुळीत असत. हे मासे आता सुटी करून घेतोय, आणि जे काय उरलेले सुरलेले गोष्टी जर आठवले ना तर तुमका करताना सांगते माशाची चटणी. चला तर मी आता सुटी करून घेते बघूया मासे. तर हे मासे ना खरडून खरडून धुलोय, आणि आता मीठ लावून ठेवतोय, आणि मीठ लावून परत एकदा धुवून घेतलं हे मासे. हे बघा मीठ लावलंय, आणि आता ह्यांका चोळून घेते, म्हणजे मीठ लागा नाही, आणि मग हे 2-3 वेळा धुले काय झाला. तर माशांका मीठ लावून ठेवलं तोपर्यंत माशाचा वाटाप काढून घेते, खोबरा किसते. पूर्वीचे माणसांना मासे जास्त नदीचे खात, बाजारचे मासे जास्त गावत नाही. म्हणजे बाजार त्यावेळी जास्त ना होते. आता पावला पेल्याक बाजार झाले, उठली सुटली बाजारात चालली. त्या वक्ताची लोकांना शेतात काम करीत बाजारात जाऊ टाइमच नसायचो. आता काही ठिकाणी नसतो, पण त्यातले त्यात फावो येतो, आणि जास्त आता बाजाराकडे वळतो. तर त्या वक्ताची माणसं ना जास्त शेतात असली का त्यांचे नदी वळाकडे जास्त ते शेती, त्यामुळे त्यांना सवय होती नदीचे मासे खायची. तर ह्या नदीचे मासे ना आता मे महिन्यात पाणी आटला ना आता भरपूर जातले. मे धरणारे मासे धरतात, किती धरतात. तर नदीचे मासे ना करूची पद्धत असतात ती वेगळी असतात. समुद्रातले मासे बाजारातून आणतो ते आम्ही लसूण बिसून असे सगळा झणझणीत घालून करतो. तर ह्या माशांका ना तिखटपणा, आंबटपणा, तिरफा असा लागता. तर ह्या माशांका ना टमाटो चालणार नाही, कारण साया माशात आम्ही कधी टमाटो घाललो नाही. तर असे मासे करूचे असतात, आणि ते माशाची चटणी ना हळदीचा पान असला तर खूप म्हणजे खूप चवीक लागतात. पण आताची कशी हळदीची पानं नसतात ना, त्याऐवजी तिरफळा घातली तर चटणी का सुंदरच जाता. तर मी ना आज चटणी कशी करतलंय ती तुमका दाखवतो. हे बघा, या बघून सगळ्यांच्या तोंडांका पाणी सुटता. तर माझ्या तर आधीच सुटला, कधी खाताय करून असं झाला. तर या तोर असा ना, तर मी या कडीयक लागणारा ना त्या कडीयक तासून घालतले, म्हणजे चटणीत माशाच्या, साया माशाच्या. आणि उरलेल्या फोडीचा ना मस्त लोणचं करतोय, दाखवतोय तुमका मी. आंब्याचा तोर म्हणजे जीव. तर ह्या बघा आंब्याचा तोर असा, आणि ह्या तोर तासून जर साया माशात घातला तर अजून चव येता, कारण साया माशांका आंबटपणा होया. तर बघा काय वास सुंदर येता, आणि तोरा भरपूर बाजारात येतात, कधीपासून तरी येतात तोरा. पारांबी विरांबी झालेली असा, ही बघा पिका गेलेली तोरा असत. तर अर्धो आंबो कढईत घातलंय तासून, आणि अर्ध्याचा करतोय मस्तपैकी फोडी करून लोणचा. तर लोणचा म्हटला ना का तोंडात पाणी येतं. आम्ही शाळेत जाताना काय करू, कागदाच्या पुडीत जाताना मीठ आणि मसाला एकत्र करून घेऊन जाऊ, आणि पोरा पोरा एकदम गेलो का वाटेत काहीतरी तोरा गावली का मस्तपैकी झजरली तोरा बसा, आणि त्याच्यात मीठ आणि मसाला घातलो आणि खायत गेला. आता ना आता ऐकानं तोंडात पाणी येतं. पण आताची पोर आता करणंच नाही हा. कारण आंबे तुझी करणं असला काय आहे का तुझ्या पोरांका माहिती नाही. तर माहीत होता पूर्वीच्या पोरांका.
आणि कधीही ना लोणचा करूचा असला ना आपणा आंब्यांचा, तर आंबे शोधताना हापूस आंब्याचा लोणचा कधीही जाणार नाही, तर तात्पुरता असता तर आंब्याचा लोणचा राहणार नाही. तर मिरमिरो आंबो शोधून काढायचो लोणचा करताना. म्हणजे आता ज्याका मिळणत ना त्याका पर्यायत नाही का, पण ज्यांका असतात ना म्हणजे अशी आंब्याच्या बागेनी किंवा ज्याचे आंबे असतात आणि कोकणात राहतात, त्यांका सांगतोय आंब्याचा लोणचा करताना असा मिरमिरे आंब्याचा लोणचा करा. खाऊन बघते आधी मी आंबो कसो होता. हा, आंबट आंबट ढंब का. तर ही पारी उरली आहे ना ती सुद्धा मी त्या चटणीत टाकतले वरसून, म्हणजे त्याचा आंबटपणा हा ना आता उतारतला. मस्त लोणचं. आता मीठ आणि मसालो घालतले त्याका. तर साया माशांका वाटाप कसला काढलंय तर आता थोडक्यात सांगतोय, तुमका दाखवलंय तरी सुद्धा सांगतोय. तर ह्या बघा, खोबरा, कांदो, हळद, धने असत, आंब्याचा तोर असा कापून घेतलंय तासून मिया, तीरफळा मेन असत, त्याच्यानंतर लाल मिरची असा आणि कोथंबीर असा. तर हे इतक्या साहित्य असा. तर आता वाटून घेतलंय. त्याच्या आधी सोलकडीसाठी थोडा खोबरा बाजू काढले तर आधी वाटून घेतोय. तर ह्या अशा प्रकारे हा ना आता वाटाप सगळा मी आता माशाचा वाटून घेतलंय. आणि वाटून झाला ना काय तुमका मी एकत्र करून सगळा दाखवतोय वाटाप. तर चला तर मी वाटून घेतोय. तर वाटाप करून घेऊन इलं हे बघा, पाट्यावर वाटलेला वाटाप. तर आता कढी करून घेऊया. कढी करताना आम्ही ह्या कुंडल्यात करतलंय, कारण चूल करताना ना अशाच लहान सहान भांड्यांची केलेली असा बरोबर भांडी त्या चुलीवर रवतात. नाहीतर ती 3 गुड्यांची ना चूल होती तेव्हा भांडी अशी लडबडत. आता तेल टाकतोय फोडणीक. चला तर मस्त आहे की तेल तापला, फोडणी घालतोय. तर आता ह्या वाटाप अशा पाट्यावरचा मी ह्याच्यात टाकतोय. त्याची माका करूची आज चटणी. तर ही बघा, इतकी इतकी जाड माका चटणी पुरे असा, कारण यांची जास्त पातळ कढी जाणार नाही. आता तुम्ही म्हणतालात ह्या लाल भडक कसं जागणार, तर साया माशांका सांगले ना मग अशी हळदीचं प्रमाण जरा जास्त लागतं. कारण हळद आम्ही जी पाव चमचो टाकतो ना बाकीच्या माशांका, ती हळद जरा जास्त टाकली काय मिरच्यांचा कलर बदलता. आणि त्याच्यात मी टाकलं तोर, म्हणजे आंब्याचा तोर कापून टाकले, त्यामुळे त्याचो कलर बदललेला लाल भडक असो कलर येऊ नाही. आता ही फोडणी टाकून झाली हा. ही बघा, ही पारामटी आहे ना ती मी ह्याच्यातच टाकते, म्हणजे ह्याच्यातला आंबटपणा जो आहे ना अजून वाईट कढीत उतारतला. तर हे असं मासे, मळीय मासे, ते मी आता ह्या चटणीत टाकून घेते. ह्याच्यात सॉल्ट टाकूची काय गरज नाही, कारण मी तोर टाकलंय कापून, म्हणजे वाटपातच मी तोर वाटून घेऊन टाकलेला असेल, त्यामुळे ह्याच्यात सॉल्ट टाकता कामा नाही. आता तर टाकू काय आता मीठ. आता रवला मीठ घालूचा, तर मीठ घालतोय मी आता चवीनुसार मीठ. आता ही चटणी उकाळली का तयार झाली जेव. आता मस्तपैकी उकळी येऊन हे झाकण ठेवतोय. तर हे साये मासे असत ना ते तेव्हा कुणग्याने चढत. आता कुणगो म्हणजे काय, ज्याका माहीत नाही त्याका सांगते. कुणगे म्हणजे शेती. आता भात भात जा करतो ना त्याका आम्ही कुणगे म्हणतो, कोपरे म्हणतो, फाळी म्हणतो. तर
कुणग्याने चढत हे मासे आणि मग ना आम्ही हे मासे असे धरू. आणि पावसात ना पहिलो पाऊस लागलो आणि वरचा पाणी नदीत गेला काय त्या नदीचा पाणी जा असताना जास्त झालेला तर हळाच सुटता आणि मग ते चढणीचे मासे जे असतात ना ते सुटतात मग तेव्हा अंडी लावतात. तर आता ना ह्या माशात अंडी नाही होती. पावसात आता म्हणजे जून महिना जवळ इलो ना का हे मासे अंडी लावतले आणि ते माशामध्ये चढणीत गावतात. ते मासे सुद्धा बरे लागतात पहिल्या पावसाचे चढणीचे मासे. तर मग अशी आंब्याची कैरी कापून ठेवलं ते का मीठ मसाला लावून घेतोय. कोणच्या तोंडात पाणी सुटला हे आंब्याची फोडी बघून. हे आंब्याचे फोडी बघून कोणच्याही तोंडात पाणी सुटलं जसा माझ्या पण सुटला. तर बघा कसा लाल भडक सुंदर असा आंब्याच्या तोराचा लोणचा. मी एक फोड खातोय, माझ्या तोंडात पाणी सुटला. हा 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 मस्त. आंबो म्हटलो का जीव काय प्राण. हे एका फोडी बरोबर 2 गाय जास्त जातले. चला तर बघूया. मस्त चटणी शिजली या. तर आता ही ढवळ नाही ना मी वरसून कोथिंबीर घालतोय आणि उतरून घेतोय. तर आता उतरून घेतोय. मस्त साया माशाची चटणी. तर मस्तपैकी ना सोला भिजत घातलेलं आहे बघा. तर कढी करूची असली ना तर पारंपरिक पद्धतीत सोल कढी करू होई. सोला आधी भिजत घालू होई. अर्धो तास तरी आधी भिजत घातली ना काय त्याचो रस असता तो बरो येता. तर बघा कसं सुंदर असो सोलांचो रस इलो आणि ह्या रसात ना वाटलाला जो खोबरा पिळला तर सोलकढी काय सुंदरच जाता अगदी. आणि ती सोलकढी पचनाक बरी असता. तर सोलकढी तयार असा. आता घालतोय मीठ चवीप्रमाणे. वाटाप करून जी सोलकढी करतात ना ती वेगळी. त्याच्यात आला लसूण हिरवी मिरची वाटून करतात. तर ही ना मी अशी वाटूच्या आधी केलंय. तर ही अगदी नगभर कोथिंबीर. आमच्यात थोडा घालूचा असला का त्याका नगभर म्हणतो. म्हणजे आमची कोकणी एक भाषा नगभर. तर अशी ही सोलकढी केलंय मस्तपैकी. चला तर यावा जेवक. साया माशाची चटणी मस्तपैकी आंब्याचा तोर घालून. आता जेवतोय. भारी मस्त सुंदर. तर असा ना असा जेवण करून बाहेर खाऊ ना इतकी मजा येता ना. कधीतरी तुम्ही पण बघा असं जेवण बाहेर करून. मळवू मासू बघताय हा कसं चवीक लागता तो. आणि बरेच दिवस खाऊ नाही होते. चवीक मस्त असत मासे. मीठ मस्त लागला आणि झणझणीत अशी चटणी झाली. तर आज केलं साया माशाचा टिकला मस्तपैकी. म्हणजे चुलीवरची चटणी ती पण कुंडल्यात. व्हिडिओ कसं वाटलं तर जरूर सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांनी साया माशाची चटणी खाऊ घ्यावा. तर मी आता जेवतोय.